फ्रेंड्स, सारिका रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज बनवणार आहे पनीर भुर्जी। तर त्यासाठी पनीर बारीक केले, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी, धनिया पावडर, गरम मसाला आणि जिरा पावडर आणि अद्रक, लसूण आणि टोमॅटोची पेस्ट। तर पहिल्यांदा आपण कढईमध्ये तेल घेणार आहे। त्यामध्ये कांदा, थोडासा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा। कांदा टाकायच्या अगोदर पहिलं जिरं मोहरी टाकलं तरी चालतं किंवा नंतर टाकलं तरी चालतं। ते तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि कढीपत्ता, आता कांदा थोडासा लाल झालाय, टोमॅटो टाकूया। तर कांदा लाल झालाय, त्यामध्ये ही पेस्ट, अद्रक लसूण आणि टोमॅटोची पेस्ट बनवलेली, ती 1 चम्मच टाकायची। चांगली भाजून घ्यायची पेस्ट। आता आपण जिरा पावडर, धनिया पावडर आणि गरम मसाला हे घेतलेलं होतं ते घालूयात। आणि मी हळद सांगायची विसरले होते, तर ती अर्धा चम्मच हळद। तर हे पनीर बारीक केलेलं होतं ते चम्मच लाल तिखट, थोडंसं पाणी घालून आणि चवीप्रमाणे मीठ। थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। तरी आपली हॉटेलसारखी पनीर भुर्जी तयार झाली। तरी पनीर भुर्जी आपण रोटी बरोबर, चपाती बरोबर, पुरी बरोबर, कशा बरोबर खाऊ शकतो। तर आपली भुर्जी तयार झाली आहे, पनीर भुर्जी। हॉटेलसारखीच छान लागते। आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ते। धन्यवाद।